तर माझ्या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही माझा हा तिसरा पार्ट डायरेक्ट बघत असाल तर माझे पहिले जे 2 पार्ट आहेत ते प्लीज बघा, कारण ते पहिले जे 2 पार्ट आहेत त्यात मी खूप महत्त्वाची माहिती दिली आहे. पहिल्या पार्टमध्ये मी क्यूबची ओळख सर्व पार्ट सांगितले आहेत. दुसऱ्या पार्टमध्ये मी सिम्बॉल्स सांगितले आहेत आणि जे सिम्बॉल्स आता मी इथे वापरणार आहे दिसतायत तुम्हाला. हे लगेच तुम्हाला कळणार नाहीत. माझा सेकंड पार्ट आहे तो नीट बघा, मग तुम्हाला थर्ड पार्ट लगेच समजेल. तर या पार्टमध्ये मी माझी ओळख करून देतो. मी पुष्कर आणि तुमचा माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या पार्टमध्ये मी तुम्हाला हाऊ टू सॉल्व फर्स्ट लेअर. आता हा क्यूब सोडवला आहे, पण मी हा विस्कटतो क्यूब. हा क्यूब मी आता विस्कटतो. हा बघा मी कसा पण विस्कटतो. तुम्हाला वाटेल मी विस्कटतोय ना असं काय, तसं काय नाही. बघा तुमच्या समोर मी कसा पण विस्कटला. तर आपलं पहिली स्टेप काय आहे, पहिल्यांदा प्लस किंवा क्रॉस बनवा. तर हा जो इथे असा आपल्याला असं काहीतरी बनवायचंय. याला काही जण प्लस म्हणतात, क्रॉस म्हणतात. तर ते आपल्याला बनवायचे. तर आपण कोणता कलर घेता, आपण हा ऑरेंज कलर घेऊ. थांबा मी नीट जरा विस्कटतो. हां, तर आपल्याला फर्स्ट लेअर बनवायचे आहे. तर इथं पहिल्यांदा प्लस करून घ्यायचा. प्लस करण्यासाठी आपल्याला एच पीसची गरज आहे. तुम्हाला एच पीस लगेच समजणार नाही, त्यासाठी तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघा. तर एच पीस, याला एच पीस म्हणतात. आणि आपल्याला असा एच पीस शोधायचा आहे की आता समजा मी हा कलर घेतला इथे, तर असं एच पी शोधायचं आहे ज्याची एक बाजू ऑरेंज असेल आणि दुसरी बाजू ग्रीन असेल. तर तसा एच पीस आपण शोधू. हे बघा इथे आहे. तर त्याला याच्या बरोबर खाली न्यायचं आणि आपण याला उलटं करायचं. तर उलटं केलं तर इथे मी सिच्युएशन पण लिहून ठेवले. तर सिच्युएशन कधी कधी काय येते की आपल्याला आता हे जोडायचं आहे. वर एक कलर असा, एक कलर असा. पण आपल्याला कसं जोडायचं आहे की हा तर आपल्याला आता इथे हा कलर वर घ्यायचा आहे आणि हा कलर खाली घ्यायचा आहे. तर यासाठी फॉर्म्युला काय आहे, हा आपल्याला फ्रंटला धरायचं. तर यासाठी फॉर्म्युला काय आहे हा तुम्हाला समजणार नाही. यासाठी तुम्ही माझा सेकंड पार्ट पहा, त्यामध्ये मी हे सिम्बॉल कसे वापरावेत ते सांगितलं आहे. तर पहिला हे आपल्याला फ्रंटला धरायचं आणि पहिला सिम्बॉल काय आहे, एफ इकडे घ्यायचा, लेफ्ट साईडला. तर एफ असा लेफ्ट साईडला घ्यायचा. एफ लेफ्ट साईडला घेतला की सेकंड काय आहे, अप्पर लेअर म्हणजे यू इकडे घ्यायचा. तर यू इकडे घ्यायचा. पुढे काय आहे, राईट वर घ्यायचा. जी राईट बाजू वर घ्यायची आणि अप्पर लेअर म्हणजे हा यू परत इकडे घ्यायचा. तर हे पहा जुळले आहे. मी तुम्हाला परत करून दाखवतो, समजले नसेल तर. सिच्युएशन आपली अशी होती, हे वर घ्यायचं होतं आणि खाली. तर त्यासाठी काय, एफ लेफ्ट साईडला, यू राईट साईडला, ही राईट बाजू वरती आणि हा यू परत इकडे. तर हे बघा हे जुळले आहे. आता आपण सेकंड जुळू. तर यासाठी आपल्याला कोणते 2 कलर, एच पीस कोणत्या 2 कलरचा लागेल, हा ऑरेंज आणि व्हाईट. तर आपण तो शोधू एच पीस. हे बघा इथेच आहे. तर हा असा एकदा खाली घ्यायचा आणि वर घ्यायचा. समजलं? आता आपल्याला समजलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी ती स्टेप तुम्हाला परत रिप्लाय देईन त्याचा. तर आपल्याला पुढचं हे एच पीस लागेल, तो कोणता, ऑरेंज आणि ब्ल्यू. तर तो एच पीस शोधायचा आहे. हे बघा इथेच आहे. तर याला फक्त वर घ्यायचा
आणि आपला आता सिच्युएशन मगाच्या गत झाली. त्यासाठी यो फॉर्म्युला एफ लेफ्ट साईडला, यू यू राईट साईडला, राईट बाजू वरती आणि परत यू इकडे झाला इथे. आता आपला प्लस होतच आलाय. एवढा HP आपल्याला लागेल. हा HP पण इथेच आहे, त्यासाठी पण हाच फॉर्म्युला वापरायला लागेल. सॉरी, यू इकडे राईट वर आणि यू परत इकडे. तर आपण पाहू शकता आपला प्लस झालेला आहे. आणि हे पण म्हणजे जे हे सेंटर आहेत हे जोडलेले आहेत बरोबर. असं आपल्याला फर्स्ट लेअर सॉल्व्ह करण्यासाठी पहिली स्टेप ही आहे. तुम्हाला जर हा प्लस करायला जमले नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. आता फक्त इथेच थांबायचं नाही आपल्याला. आता कॉर्नर जोडायचे आहेत. याला आपण कॉर्नर म्हणतो, हे जोडायचे आहे. त्यासाठी मी खाली फॉर्म्युला आहे, 2 मिनिटे. तर हा फॉर्म्युला आहे कॉर्नर बनवण्यासाठी. इथे लिहिलेले आहे कॉर्नर बनवण्यासाठी. तर आता इथे सिच्युएशन दिले आहे. तर तुम्हाला मी शिकवतो. आता असं आता इथे कॉर्नर समजा आपल्याला कॉर्नर इथे टाकायचा आहे, हा कॉर्नर. तर यासाठी आपल्याला 3 कलर्सचा कॉर्नर असतो. त्यासाठी आपल्याला 3 कलर्स लागतील. आता इथे टाकण्यासाठी आपल्याला कोणते 3 कलर्स लागतील? ऑरेंज, सेंटरचे कलर बघायचे, ऑरेंज, व्हाईट आणि ब्ल्यू. तर तो सेंटर पीस, तो कॉर्नर पीस आपण शोधू. ऑरेंज, व्हाईट आणि ब्ल्यू. ऑरेंज, व्हाईट आणि ब्ल्यू बघा इथे आहे. तर याला आपण जिथे आपल्याला टाकायचं आहे त्याच्याबरोबर खाली न्यायचा. आला. आणि याला अजून एक स्टेप आहे. ती स्टेप मी तुम्हाला, ती सिंपल आहे जरा, ती सांगतो. हे बघा आता इथे आलेला आहे. तर हा बरोबर असा आणायचा. आता हे इथं सिच्युएशन आहे, असं झालं आपला, असा आणि असा. तुम्हाला मी परत एकदा सांगतो. आता आपल्याला तर ही जी लेअर आहे, या लेअरला असा कॉर्नर पीस शोधायचा की तो त्याचे कॉर्नर, ही आपली जे प्लस केला आहे तर तो सेंटर कलर असायला पाहिजे. आता याचा बघा एक आहे आणि एक जो इथला सेंटर आहे तो पाहिजे. आता हा इथे फिट होतोय. समजा हा इथे जर असता तर आपल्याला आता हे 2 सेंटर जुळले पाहिजेत असं शोधायचं. तर तो इथे फिट होतोय. तर यासाठी आता ते फॉर्म्युला काय आहे, या साईडला असतंय, त्यामुळं फॉर्म्युला काय आहे, हा लेफ्ट लेअर खाली, पुढे काय आहे डाऊन लेअर इकडे, पुढे तिसरा काय आहे लेफ्ट लेअर वरती आणि परत डाऊन लेअर इकडे. तर हा कॉर्नर पीस इथे फिट झालेला आहे. आता तुम्हाला या लेअरला कुठला आहे बघा, हा एक आहे. या हा कॉर्नर पीस आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं तसं. सॉरी, इथे जरा वारा आहे त्यामुळे जरा कागद उडतोय. तर आपला तो कॉर्नर पीस कुठे गेला? हा, तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं असा कॉर्नर पीस शोधायचा. त्याची एक या लेअरला पण शोधायचा. त्याची एक बाजू ही असली पाहिजे, कोणती, आपला जो प्लस केलाय त्याची, म्हणजे ऑरेंजची. आणि एक बाजू, आता ही इथे येलो बाजू आहे. तर असा सेंटर शोधा, त्याची येलो बाजू आहे. आता इथे नाही फिट होत आहे. हा, इथे बरोबर फिट होते. हे पहा असं. तर यासाठी हाच फॉर्म्युला वापरायचा आहे बघा. असं आपलं असं झालंय. हे याचे नका एवढे लक्षात देऊ. तर यासाठी कुठला फॉर्म्युला आहे? हा कॉर्नर जोडण्यासाठी लेफ्ट खाली, डाऊन तिकडे, पुढे काय लेफ्ट वर, परत डाऊन इकडे. हा कॉर्नर पीस इथे जोडलेला आहे. या लेअरला अजून कोणते? हा, अजून एक सिच्युएशन तुम्हाला सांगायची होती. कधी कधी बघा असं होतं, कॉर्नर म्हणजे जो आपला प्लस केलाय तो कलर खाली असतो पण ते आपल्याला जोडा येत नाही लगेच. तर त्यासाठी काय करायचं, या लेअरला आणण्यासाठी जिथं ब्लँक कॉर्नर आहे, म्हणजे आता हे भरलेलं आहे आपला पण इथे ब्लँक आहेत हे 2, मग या 2 कुठल्या बी याच्या, आता मी याच्या खाली धरतो किंवा याच्या खाली धरलं तरी काय नाही. तर याच्या खाली धरायचं, हे एकदा खाली घ्यायचं, राईट लेअर,
परत दोनदा डाऊन लेअर तिकडे घ्यायचं आणि हे वर करायचं, म्हणजे आपला प्लस आपला तुटाय नको. तर आपले हे अजून जोडलेले आहे, तुटले नाही. तर या लेअरला बघा हे आला. तर आता या बाजूला आला हे, म्हणजे आपला जो प्लसचा जो कलर आहे तो या बाजूला आला. आणि हा कलर कुठे आहे ते शोधू आपण. अवकाश इथेच होता. तर असं सिच्युएशन झाली आता. तर या सिच्युएशनसाठी हा फॉर्म्युला आहे. हे बघा असं, हे दोनचे लक्षात घेऊ नका, हे येतात. तर यासाठी हा फॉर्म्युला आहे. तर हे कधी फॉर्म्युला हा वापरायचा, जेव्हा आपली जो प्लस केला आहे त्यात सेंटर कलर या लेअरला असला पाहिजे आणि त्याच कॉर्नर पीसला जोडून एक मध्ये जो सेंटर आहे तो कलर असला पाहिजे. तर तिथे बरोबर नेऊन ही फॉर्म्युला वापरायचा आहे. ते काय, राईट खाली, डाऊन तिकडे, परत राईट वर आणि डाऊन इकडे. तर हा कॉर्नर पीस जोडलेला आहे. आता आपल्याला एवढे लेअर पूर्ण करण्यासाठी एक कॉर्नर पीसची गरज आहे. तो कोणता, या लेअरला बघा मगाची सिच्युएशन आली, यासाठी ब्लँक येते. इथे एकदा राईट बाजू खाली, डाऊन बाजू 2 वेळा वर इकडे लेफ्ट साईडला आणि राईट बाजू परत वरती. तर या लेअरला आलेला आहे. हे दोन फॉर्म्युले कधी वापरायचे, जेव्हा या लेअरला असेल तेव्हाच हे दोन वापरायचे. हे पूर्ण बाय हँड करून घ्या, कारण हे पूर्ण लक्षात राहिलं पाहिजे फर्स्ट लेअर सॉल्व्ह करण्यासाठी. तर आता मग ही सिच्युएशन झाली आहे, हे बघा. तर यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरावा लागेल इथे, हा कॉर्नर पीस जोडण्यासाठी. तर तो आपण वापरू. राईट लेअर खाली, डाऊन लेअर इकडे, परत राईट लेअर वरती, डाऊन लेअर तिकडे. तर ही लेअर झालेली आहे आपली. इथे बघा टी सारखा आकार झालेला आहे. प्रत्येक याला टी सारखा आकार झाला आहे. टी सारखा आकार झाला की समजायचं आपली पहिली लेअर सॉल्व्ह झाली. आता तुम्हाला हे समजणार नाही, यासाठी तुम्ही माझा जो सेकंड पार्ट आहे तो पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि त्याचा पहिला पार्ट आहे ना, तो मी क्यूबची ओळख करून दिली आहे, कॉर्नर पीस, एच पीस, सेंटर पीस, तो पण पहा. आता आपला फर्स्ट लेअर सॉल्व्ह झालेला आहे. तुम्हाला सेकंड लेअर सॉल्व्ह करण्यासाठी माझा व्हिडिओ लगेचच येईल. आणि काही कमेंट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.